नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शेवग्याची शेंग म्हटलं की आपण त्याची भाजी करतो, डाळीत घालतो, त्याची शेंगवणी बनवतो. पण आज म्हटलं तुम्हाला मी शेवग्याच्या शेंगांचा पुलाव दाखवूया. तर चला सुरुवात करूया. गॅस सुरू करूया आणि घेऊया 4 टेबलस्पून तेल. आज मी सगळ्यात प्रथम फोडणीला टाकणार आहे कोथिंबीर. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या तिकडे उभ्या चिरून त्या घालायच्या. अर्धा टीस्पून जिरं, 1 टीस्पून आलं आणि लसूण थोडंसं क्रश केलेलं आहे ते घालूया. 1 उभा चिरलेला कांदा, मीठ चवीप्रमाणे. आता आपण हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्णपणे कांदा शिजवायचा नाही आहे, कारण आपल्याला पुलाव करायचा आहे. हा थोडासा कांदा आपल्याला दिसला पाहिजे, थोडासा मऊसर होऊ द्यायचा, अगदी हलका. आता आपण यात घालूया शेवग्याच्या शेंगा. मी इकडे 3 घेतलेल्या आहेत, त्या आपण परतून घेऊया. अगोदर शिजवून वगैरे काही नाही घ्यायचं आपल्याला. आपण जेव्हा त्यात पाणी घालणार आहोत शिजवायला, त्याच्यामध्ये त्या छानपैकी शिजणार आहेत. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे 1/2 किलो, तर तो मी धुवून भिजून घेतलेला आहे, तर तो आपण ह्यात घालूया. आता हा परतून घ्यायचा आहे. छान असा परतला की आपल्याला ह्यात डबल पाणी घालायचं शिजण्यासाठी. छान असा परतून झालेला आहे. ह्यात आपण जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या डबल पाणी घालणार आहोत. आणि ह्यात घालतोय अर्धा टीस्पून पुलाव मसाला. आता हा मिक्स करायचा आहे. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि मग ह्याच्यावर झाकण द्यायचं आहे आणि पुलाव शिजेपर्यंत वाट बघायचं. म्हणजे साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात. आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया आणि पुलाव शिजेपर्यंत वाट बघूया. 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. मस्त वाफ पण येते आहे. बघूया झालाय का पुलाव. छान असा झालेला आहे. आणि आपण बघूया की शेंग शिजली आहे का. येस, शेंग शिजलेली आहे. गॅस बंद करूया आणि आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. गरम आहे. शेंग खायची आहे पण ती नंतर खाते. मस्त झालेलं आहे. मी केलेलं आहे, तुम्ही करून बघायचं आहे.